कुटीरोद्योग उभा करत आपल्या गावाची आर्थिक उन्नतीच्या दिशेनं वाटचाल सुरू केली आहे. त्यांच्या कार्याची दखल राष्ट्रपतींनी सुद्धा घेतली आहे. त्यांनी नेमकं असं काय काम केलंय जाणून घेऊयात त्यांची यशोगाथा. उस्मानाबाद या आवर्षणग्रस्त आणि मागास जिल्ह्यामध्ये शेतीला पूरक व्यवसाय केला तरच शेती आधारित कुटुंबाचं अर्थकारण साधलं जाऊ शकतं. ही गोष्ट हिंगळजवाडीच्या कमलताई कुंभार यांनी अवघ्या 2 ते 3 वर्षात सिद्ध करून दाखवली. आपल्या शेतीमध्येच त्यांनी उस्मानाबादी शेळीपालन, गावरान कडकनाथ कुक्कुटपालन आणि शेततळ्यातलं मत्स्यपालन एवढंच नाही तर सेंद्रिय शेती हे सगळं महिलांना एकत्रित करून दाखवलं. कुटीरोद्योगाच्या माध्यमातून आर्थिक उन्नतीच्या दिशेनं त्यांनी प्रवास सुरू केला. हा प्रवास आज संयुक्त राष्ट्रांच्या आणि भारताच्या राष्ट्रपतींच्या हस्ते मिळालेल्या पुरस्कारामुळे तेजोमय झालाय. पण ही वाटचाल बरीच खडतर होती. दुष्काळी भागात महिलांचं संघटन बनवून काम करणं सोपं नव्हतं. एक शेतीपूरक व्यवसाय म्हणून मला वाटलं की बाबा आपण इतर व्यवसाय करण्यापेक्षा शेतीपूरक व्यवसाय जर केले तर आपलं चांगलं एक उत्पन्नामध्ये चांगली वाढ होईल. आणि मी शेळीपालन सुरुवातीला चालू केलं. आणि शेळीपालन करीत असताना कडकनाथ कोंबडीचं आम्ही सुरुवातीला 100 कोंबड्या आणल्या आणि तिथून चालू केलं. आणि कडकनाथचं चालू केलं असताना एक वाटलं की बाबा आपण याला अजून एक पूरक व्यवसाय म्हणलं तर सेंद्रिय शेती, त्याच्यामध्ये भाजीपाला सेंद्रिय ऑर्गॅनिक पद्धतीने आम्ही केलेलं आहे, गांडूळ खत केलेलं आहे, त्याच्यामध्ये ॲझोला जे पशुखाद्य आहे कोंबड्यासाठी, घोड्यासाठी, जे शेळ्यासाठी, की आमचं त्याच्यामधून एक कमी खर्चातून चांगलं आम्हाला उत्पन्न मिळते. कमलताईंनी जेमतेम 3 वर्षांपूर्वी हे काम करायला सुरुवात केली. त्यांना या कामात जिल्हा परिषद, पशुसंवर्धन विभाग तसंच अनेक लोकांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. या नियोजन आणि ज्ञानाच्या भरोशावरतीच त्यांनी बरीच मजल काढली. सध्या त्यांच्याकडे उस्मानाबादी शेळ्या, शेततळ्यातलं मत्स्यपालन, अँझोला उत्पादन यासारखी उत्पादनाची वेगवेगळी साधनं आहेत. इतर जे माझ्या गटातल्या महिला आहेत ग्रामीण मधल्या, एक माझ्या परिसरामधल्या, की त्या महिलांकडे पर्याय नसतो की एक आता त्यांनी 100 पिल्ले अंड्याची पक्षी पिल्लं काढायचे तर त्यांनी 10 कोंबड्या बसवण्यापेक्षा मी त्यांनी 10 रुपयाला एक पिल्लू काढून देते. आणि महिलांना वाटतंय की बाबा सपोर्ट, आपण जर इतर महिलांना सपोर्ट दिला तर महिला सुद्धा पुढे वाटचाल पुढे पाऊलतात. कमलताईंनी 100 कडकनाथ कोंबड्यांपासून काम सुरू केलं होतं. आज त्यांनी जिल्ह्यातल्या 100 महिलांना कडकनाथ तसंच शेळी पालनाचं प्रशिक्षण दिलंय. स्वतः उभं राहत त्यांनी 100 महिलांना देखील उभं केलं. यातूनच त्यांना चांगला फायदा मिळतोय. त्यांनी कोंबडी पालन, शेळी पालन, सेंद्रिय खत निर्मिती यासारख्या उत्पादनातून महिन्याला 1.5 लाख रुपयांची कमाई करण्यात यश मिळवलंय. हे काम करताना त्यांना पती, बचत गट आणि महिला सहकाऱ्यांची मोठी साथ मिळाली. त्याच्यामध्ये अडचणी काय आहेत, आपले ग्राहक म्हणा, मार्केट लिंक म्हणा, मी महिलांना शिकवायचं काम करून महिला सक्षमीकरणाचं जास्त माझं काम करते मी. आणि याच्यातून मला एका आता माझं पुढचं एक म्हणजे नियोजन आहे की त्याच्यामध्ये जे आता मी मच्छीपालन आपल्या इकडं जे उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये दुष्काळी तर शेततळी शेतकऱ्यांनी महिलांनी केलेली आहे तर त्याच्यामधून प्रत्येक ह्यानी शेतकऱ्यांनी शेततळं महिलांनी करायला पाहिजे. आणि एक शेतीपूरक व्यवसाय म्हणून शेततळ्यामध्ये जर आपण मच्छी व्यवसायाचं जर सुरुवात केली तर एक शेतीपूरक व्यवसाय म्हणून चांगलं उत्पन्नात वाढ होईल. कमलताईंनी आज गांडूळ खत निर्मिती आणि सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन दिलंय. या भरोशावरतीच त्यांनी अनेक महिलांना देखील उभं केलं. यातून त्यांनी गाठलेला उत्पन्नाचा टप्पा खूपच मोठा आहे. त्यांच्या या कामामुळेच संयुक्त राष्ट्र संघानं त्यांना पुरस्कार देऊन सन्मानित केलं. यासोबतच भारताच्या राष्ट्रपतींनी देखील त्यांचा गौरव केलाय. मला महिन्याला 1,80,000 मला निव्वळ त्याच्यातून मला उत्पन्न मिळते. आणि शेतीपूरक इथून पुढे जे आम्ही महिलांनी ठरवलेलं आहे की सेंद्रिय शेती, आपण रासायनिक खत वापरण्यापेक्षा कमी खर्चामध्ये कशी शेती उत्पन्नामध्ये वाढ होईल आम्ही त्या पद्धतीने आम्ही आता महिलांनी एक आमच्या गावातील 250 महिला उमेद गटाच्या आहेत आम्ही ती महिलांनी ठरवले. कमलताईंनी आज 5 एकरांवर शेतीपूरक व्यवसायाची अनेक मॉडेल्स उभे केले आहेत. यामध्ये शेती, पशुपालन, मत्स्यपालन, शेवाळ निर्मिती, कुक्कुटपालन, कुटीर उद्योग यासारख्या अनेक मॉडेल्सना त्यांनी यशस्वी करून दाखवलंय.
शेतीची आवड असणाऱ्या कमल कुंभार यांनी 5 एकराच्या परिसरावरती आपण जर बघितलं तर कडकनाथ कोंबडी पालन असेल, शेळी पालन असेल किंवा घोडा असेल किंवा छोटंसं शेततळ उभा करून मत्स्य व्यवसायसुद्धा सुरुवात करण्याची त्यांची माणसावर त्यांनी सुरुवात केला. केवळ सुरुवातच केली नाही तर याच्यातून त्यांनी अनेक महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली. कमलताईंचं काम आणि त्यांची धडपड पाहून त्यांचे पती आज समाधानी आहेत. स्वतः शाळा न शिकलेल्या या पतीनं आपल्या पत्नीला मात्र स्वावलंबी होण्यासाठी सातत्यानं प्रोत्साहन आणि साथही दिली. सुरुवात कोंबडीपासून केली ती. 10 कोंबडीपासून सुरुवात केल्यावर फार महिलाले व्यवसाय बनवलंय. व्यवसाय बनल्यावर सगळं पुरस्कार मिळाल्यावर इथून दिल्ली पस्तर जाऊन दिल्ली 2 राष्ट्रपती असतील पुरस्कार मिळाला. मग मला लिहितो वाचता येत नसताना एवढं मलकीनं तिथून गेली दिल्ली पस्तर. आज कमलताईंच्या घरात देशविदेशातल्या वेगवेगळ्या पुरस्कारांच्या ट्रॉफीज आहेत. या ट्रॉफी त्यांनी ग्रामीण महिलांच्या विकासात दिलेल्या योगदानाबद्दल आहेत. अगदी 100 महिलांना सोबत घेऊन त्यांनी सुरू केलेले वेगवेगळे व्यवसाय आज हजारो हातांना काम देऊन लाखो रुपयांची उलाढाल करू लागलेत. त्यांच्यासारख्या शेतीपूरक व्यवसायातून मोठी भरारी घेणाऱ्या महिलाच मराठवाड्यातल्या कृषी आणि ग्रामीण क्षेत्रात आर्थिक मरगळ झटकून टाकण्यासाठी मार्ग दाखवतील यात काहीच शंका नाही. त्यांच्या उस्मानाबाद ते न्यूयॉर्क या प्रवासानं यावरती शिक्कामोर्तब केलंय. उस्मानाबादहून बालाजी निरफळसह संदीप भुजबळ, न्यूज 18 लोकमत, मुंबई.